Hello students, today's topic is Parthenocarpy and second is polyembryony. The first of all we will see the Parthenocarpy. Parthenocarpy means it is the condition in which the formation of fruit takes place without fertilization. ओके, म्हणजे याचा अर्थ असा होतोय की फ्रूटचं फॉर्मेशन जे आहे ते फर्टिलायझेशन न होताच फ्रूट तयार होतं. ठीक आहे. इन अ नॉर्मल प्रोसेस मध्ये काय होतं की फर्टिलायझेशन झाल्यानंतर आफ्टर फर्टिलायझेशन ओव्यूल इज कन्वर्टेड इनटू फ्रूट बाय द प्रोसेस ऑफ फर्टिलायझेशन. म्हणजे काय की ओव्यूलचं कन्वर्शन फ्रूटमध्ये होतं. दिस इज द नॉर्मल प्रोसेस टेक्स प्लेस, मीन्स इट इज द नॉर्मल कंडिशन. ठीक आहे. तर नॉर्मल कंडिशनमध्ये काय होतं, ओव्यूलचं कन्वर्शन फ्रूटमध्ये होतं, पण केव्हा? आफ्टर फर्टिलायझेशन. मीन्स इट इज दी पोस्ट फर्टिलायझेशन चेंज इन विच ओव्यूल इज कन्वर्टेड इन टू फ्रूट. बट इन सम प्लांट्स द फॉर्मेशन ऑफ फ्रूट takes place without fertilization. This particular condition means it is the condition in which fruit formation means that is the fruit develops without the process of fertilization. This condition is called as Parthenocarpy. Means Parthenocarpy is the condition. It is the condition in which fruit develops without the process of fertilization. This condition is called as Parthenocarpy. This term Parthenocarpy was first coined by Knoll, that is the name of the scientist, Knoll, in 1902 मध्ये सगळ्यात आधी हा टर्म जो आहे हा कोणी इन्व्हेस्टिगेट केलेला आहे? नॉलने, यांनी शोधून काढलेला आहे. इट इज मीन्स दिस टर्म पार्थिनोकार्पी फर्स्ट कॉइन्ड बाय नॉल इन 1902. This particular Parthenocarpy in some species or that is the plants or some varieties of the plants, this Parthenocarpy naturally occurs in the some varieties of pineapple, banana and papaya. हे जे प्लांट्स आहे पायनॅपल, बनाना आणि पपया यांच्या काही अशा व्हेरायटीज आहे. या व्हेरायटीजमध्ये फ्रूटचं फॉर्मेशन जे आहे ते विदाउट फर्टिलायझेशन होतं. ज्या कंडिशनला म्हणायचं आपण, दॅट कंडिशन इज कॉल्ड ॲज पार्थिनोकार्पी. आता याच्यामध्ये होतं कसं की जसं फर्टिलायझेशन झाल्यानंतर जसं कार्पेलमध्ये काय स्टिग्मा, स्टाईल आणि ओव्हरी. ठीक आहे. तर ही जी ओव्हरी आहे, दिस इज दी ओव्हरी. This ovary transform into fruit.
this ovary is transformed into fruit. नॉर्मल प्रोसेसमध्ये. ठीक आहे. आता बघा या ओव्हरीमध्ये इन नॉर्मल प्रोसेस आफ्टर फर्टिलायझेशन दिस ओव्हरी इज ट्रान्सफॉर्म इंटू फ्रूट. ठीक आहे. आता काय होतं की या ओव्हरीमध्ये काय असतं, ओव्ह्यूल असते. ओव्हरीच्या आत काय, ओव्ह्यूल. इनसाइड द ओव्हरी, सपोज दिस इज द ओव्हरी अँड दिस इज द ओव्हॅरियन चेंबर. तर कन्सिडर करायचं सिंपल स्ट्रक्चर आपण बघू. तर या ओव्हरीमध्ये जो ओव्ह्यूल असतो, दॅट ओव्ह्यूल इज अटॅच. सपोज दिस इज द सिंगल ओव्ह्यूल. दिस ओव्ह्यूल इज अटॅच्ड टू द इनर ओव्हॅरियन वॉल बाय अ स्पेशल स्ट्रक्चर दॅट इज प्लासेंटा. याला प्लासेंटा म्हणायचं. ठीक आहे. तर काय होतं याच्यामध्ये, हा जो प्लासेंटा आहे किंवा प्लासेंटल टिश्यू जो आहे या प्लांट्समध्ये, द पर्टिक्युलर प्लांट्स विच फेवर्स द पार्थिनोकार्पी, इन दिस प्लांट्स दिस प्लासेंटल टिश्यू secretes a hormone, a special plant hormone. That is, this particular ovary is the unfertilized ovary. ठीक आहे. ही अनफर्टिलाइज्ड ओव्हरी आहे. ठीक आहे. आता ही या अनफर्टिलाइज्ड ओव्हरीमधलं प्लासेंटल टिश्यू जो आहे, प्लासेंटल टिश्यू of unfertilized ovary, this secretes a hormone, special hormone, this placental tissue produce auxin. The name of that auxin is indole acetic acid. त्याला काय म्हणायचं, त्या हार्मोनला इंडोल ॲसिटिक ॲसिड, और इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज इंडोल 3 ॲसिटिक ॲसिड, IAA म्हणायचं. दिस हार्मोन इज रिस्पॉन्सिबल फॉर द ट्रान्सफॉर्मेशन ऑफ or the enlargement of ovary into fruit. Enlargement of ovary into fruit. And this particular fruit that is produced by the action of this hormone indole acetic acid, this fruit will be the seedless fruit. This fruit will be the seedless fruit. Okay. And this seedless fruit resembles normally produced fruit. ठीक आहे. म्हणजेच काय की हा जो फ्रूट आहे, जो फ्रूट विदाउट फर्टिलायझेशन काय तयार झालेला आहे, हा फ्रूट नॉर्मल फ्रूट सारखाच दिसतो. ठीक आहे. म्हणजे सीडलेस फ्रूट दॅट रिसेम्बल्स नॉर्मली प्रोड्यूस्ड फ्रूट. ओके. This is regarding the parthenocarpy. It's the condition in which the formation of fruit takes place without fertilization. Now see, the second topic is, and that is polyembryony. What is meant by polyembryony? It is the development of, now see, it is the development of more than one embryos
inside the seed. Inside the seed. Okay. Poly means many. If suppose the many embryos develops inside the seed, or the more than one embryos develops inside the seed, then that condition is called as polyembryony. Poly means many. Poly means many. Many embryos develops inside the seed. This condition is called as polyembryony, and this polyembryony condition is first noticed by that scientist. Name of that scientist is Leeuwenhoek. In 1719 in the seed of genera, that genera citrus. ठीक आहे. म्हणजेच हा ज्याला पॉलीएम्ब्रियोनी म्हणायचं असं कंडिशन ज्याच्यामध्ये सीडमध्ये एकपेक्षा जास्त एम्ब्रियोचं डेव्हलपमेंट होतं, तर त्या कंडिशनला म्हणायचं पॉलीएम्ब्रियोनी. आणि सगळ्यात आधी ही पॉलीएम्ब्रियोनी कंडिशन जी आहे ही कोणाला दिसली? लिवेनहॉकला दिसली इन 1790. आणि सगळ्यात आधी त्यांनी कुठं इन्व्हेस्टिगेट केली ही कंडिशन? दॅट इज म्हणजेच काय, सायट्रस जीनसमधले जे प्लांट्स होते त्या प्लांट्समधले जे सीड्स होते त्या सीड्समध्ये ही पॉलीएम्ब्रियोनी कंडिशन सगळ्यात आधी कोणी इन्व्हेस्टिगेट केली? लिवेनहॉकने. ठीक आहे. आता याच्यामध्ये काय होतं की मोर दॅन वन एम्ब्रियोज इन द सीड विच consequently results into the multiple seedlings. Okay, that is more than one embryo in seed consequently results into the multiple seedlings. ठीक, multiple सीडलिंग्स. आता मल्टिपल सीडलिंग्स म्हणजे काय? आता समजा सीड आहे, सपोज दिस इज द सीड अँड दिस सीड कंटेनिंग मेनी एम्ब्रियोज. सपोज दिस सीड कंटेनिंग मेनी एम्ब्रियोज. ओके, ठीक आहे. अँड ईच एम्ब्रियो हॅविंग अ कॅपॅसिटी टू डेव्हलप इनटू अ प्लांटलेट. ठीक, means this each embryo having ability means each embryo able to germinate into new plant. That is means the formation of many seedlings, many plants from a single seed. That condition is called as polyembryony. Means the many embryos can develop into many plantlets. This condition was due to differentiation and development of the differentiation and development of zygotic tissue which results into additional embryos. ठीक आहे. आता याच्यामध्ये काय होतं, आता लक्षात ठेवायचं की ही जी कंडिशन आहे ही कुठं ओव्ह्यूलमध्ये होतं. ठीक आहे. कारण ओव्ह्यूल जो आहे, ओव्ह्यूलचं कन्व्हर्शन कशामध्ये होतं? ओव्ह्यूल जो आहे त्याचं कन्व्हर्शन सीडमध्ये होतं. ठीक आहे. तर हा जो आहे याला म्हणायचं ओव्ह्यूल. ठीक आहे. तर आता लक्षात ठेवायचं की हा जो ओव्ह्यूल आहे या ओव्ह्यूलचं कन्व्हर्शन कशामध्ये होतं? सीडमध्ये होतं. दिस ओव्ह्यूल इज कन्व्हर्टेड इनटू सीड. ठीक आहे. तर या ओव्ह्यूलमध्ये असणारा जो टिश्यू आहे
त्याच्या आत असणारा जसं न्यूसेलस टिश्यू असतो, इंटेग्युमेंट टिश्यू वगैरे असतो, ठीक आहे. तर त्या ओव्ह्यूलमध्ये असणारा टिश्यू जो आहे त्या टिश्यूचं काय होतं, डिफरन्सिएशन होतं, ठीक आहे. डिफरन्सिएशन किंवा विदाऊट फर्टिलायझेशन काय होतं की त्याचं झायगोटचं फॉर्मेशन होतं, ठीक आहे. तर अशा प्रकारे त्याच्या आतमध्ये असणारा जो टिश्यू आहे ठीक आहे, तर तो टिश्यू डिफरन्शिएट होतो आणि तो टिश्यू सेपरेट होऊन मग काय त्याच्यापासून काय एम्ब्रिओचं काय होतं, फॉर्मेशन होतं. म्हणजेच काय टिश्यूचं डिफरन्सिएशन आणि त्याच्यापासून काय झायगोटिक टिश्यूपासनं किंवा ओव्हिलच्या आत असणारा जो टिश्यू आहे त्याच्यापासून काय ॲडिशनल एम्ब्रिओचं काय होतं, फॉर्मेशन होतं, ठीक आहे. दिस पर्टिक्युलर एम्ब्रियोनी मे बी ट्रू ऑर फॉल्स. पॉलीएम्ब्रियोनी मे बी ट्रू ऑर फॉल्स. आता याला का बरं म्हणायचं, ही जी पर्टिक्युलर हा फेनॉमेनॉन आहे किंवा पर्टिक्युलर पॉलीएम्ब्रियोनी कंडिशन आहे, ही ट्रू पॉलीएम्ब्रियोनी असू शकेल किंवा फॉल्स पण असू शकेल. बिकॉज मेनी एम्ब्रियोज arising a single embryo sac or different embryo sac बरोबर आहे. म्हणजेच खूप सारे जे एम्ब्रिओचं जे फॉर्मेशन होत आहे ते एम्ब्रिओचं फॉर्मेशन एका एम्ब्रिओ सॅकमध्ये होईल किंवा वेगवेगळ्या एम्ब्रिओ सॅकमध्ये होईल, ठीक आहे. डिफरंट एम्ब्रिओ सॅक ऑफ सेम ओव्ह्यूल. That's why that polyembryony may be true or false. ओके. आता याच्यामध्ये पॉलीएम्ब्रियोनीमध्ये एक कॅटेगरी अशी आहे की ज्याच्यामध्ये काय ज्याला म्हणायचं ॲडव्हेंटिव्ह पॉलीएम्ब्रियोनी. दॅट इज द फर्स्ट कॅटेगरी, दॅट इज ॲडव्हेंटिव्ह पॉलीएम्ब्रियोनी. तर ॲडव्हेंटिव्ह आपण बघितलेलं आहे, ॲडव्हेंटिव्ह पॉलीएम्ब्रियोनी. तर ॲडव्हेंटिव्ह पॉलीएम्ब्रियोनीमध्ये काय होतं, दॅट इज डिप्लॉइड cells of nucellus or इंटेग्युमेंट्स. बरोबर आहे. म्हणजे न्यूसेलसच्या किंवा इंटेग्युमेंट्सच्या डिप्लॉइड सेल्स जे आहे दॅट सेल्स हॅव अ कॅपॅसिटी टू प्रोड्यूस अ एम्ब्रियो. म्हणजेच या सेल्सपासून ज्या सेल्स न्यूसेलसच्या असू शकतात किंवा इंटेग्युमेंट्सच्या सेल्स असू शकते ते एम्ब्रिओचं फॉर्मेशन करतात, ठीक आहे. तर याचं एक्झाम्पल जे आहे ॲडव्हेंटिव्ह पॉलीएम्ब्रियोनीचं एक्झाम्पल जे आहे ते एक्झाम्पल आहे सायट्रस. म्हणजे सायट्रसमध्ये काय आपल्याला या ॲडव्हेंटिव्ह पॉलीएम्ब्रियोनी हा म्हणजेच काय पॉलीएम्ब्रियोनीचा प्रकार जो आहे हा आपल्याला ॲडव्हेंटिव्ह पॉलीएम्ब्रियोनी काय दिसेल, ठीक आहे. दुसरा प्रकार जो आहे ज्याला म्हणायचं क्लिवेज पॉलीएम्ब्रियोनी. सेकंड टाइप इज क्लिवेज पॉलीएम्ब्रियोनी. ओके. आता क्लिवेज पॉलीएम्ब्रियोनी म्हणजे काय, क्लिवेज होणे, क्लिवेज मीन्स व्हॉट, दॅट इज दॅट पर्टिक्युलर टिश्यू दॅट इज झायगोट प्रोएम्ब्रियो. याच्यामध्ये काय होतं की झायगोट प्रोएम्ब्रियो मीन्स इट इज द कंडिशन बिफोर कंडिशन, म्हणजेच एम्ब्रियोच्या आधीची स्टेज, ठीक आहे. तर झायगोट जो तयार झालेला आहे इट इज नॉट फर्टिलायझेशन झालेलं नाही, तो झायगोट तयार झाला, ठीक आहे. तर झायगोट नंतर काय त्याचं काय तो थोडासा डिवाइड झाला आणि डिवाइड होऊन काय प्रोएम्ब्रियो तयार झाला. आणि प्रोएम्ब्रियो तयार झाल्यानंतर काय धिस पर्टिक्युलर झायगोट प्रोएम्ब्रियो हा डिवाइड होणे और स्प्लिट्स ब्रेक होणे, स्प्लिटिंग or we can say cleave, that get break, ठीक आहे. म्हणजे झायगोट प्रोएम्ब्रियो ब्रेक होतं, तुकड्यांमध्ये काही पीसेसमध्ये ब्रेक होतं आणि ब्रेक झाल्यानंतर काय इट रिझल्ट्स इन टू द मेनी पार्ट्स ऑर युनिट्स अँड दिस मेनी पार्ट्स ऑर युनिट्स म्हणजेच प्रत्येक युनिट किंवा each part that results into the formation of embryo. म्हणजे एम्ब्रिओचं फॉर्मेशन कसं झालं या ठिकाणी, एम्ब्रिओ तयार झाला, ठीक आहे. प्रोएम्ब्रियो तयार झाला, प्रोएम्ब्रियो ब्रेक झाला, डिवाइड झाला, स्प्लिटिंग झालं किंवा क्लीव झालं, ठीक आहे. आणि डिवाइड झाल्यानंतर काय
डिवाइड झाला म्हणजेच काय, त्याचे तुकडे झाले. ठीक आहे, तुकडे होऊन तो स्प्लिट झाला किंवा क्लीव ज्याला म्हणू आपण. ठीक आहे, स्प्लिट झाला आणि खूप सारे पार्ट्स तयार झाले किंवा युनिट्स तयार झाले आणि प्रत्येक पार्ट किंवा युनिटपासून काय एम्ब्रिओ तयार झाला. मीन्स द फॉर्मेशन ऑफ मेनी एम्ब्रिओज टेक्स प्लेस विथ द हेल्प ऑफ क्लिवेज प्रोसेस. ठीक आहे, तर या प्रकाराला म्हणायचं क्लिवेज पॉलीएम्ब्रियोनी. ठीक आहे, तर पॉलीएम्ब्रियोनी हा जो फेनॉमेनॉन आहे किंवा ज्याला कंडिशन म्हणू आपण, दिस पर्टिक्युलर कंडिशन इन्क्रीजेस, मीन्स इट हॅज अ सिग्निफिकन्स, इट हॅज अ इम्पॉर्टन्स दॅट increases the chances of survival of न्यू प्लांट्स. ठीक आहे, म्हणजे त्याचं इम्पॉर्टन्स किंवा ज्याला आपण सिग्निफिकन्स म्हणू आपण, की पॉलीएम्ब्रियोनीमुळे काय होतं की जास्तीत जास्त चान्सेस आहे की प्लांट काय होईल, सर्वाईव्ह होईल. ठीक आहे, म्हणजेच काय सर्वाईव्ह होईल म्हणजेच काय जिवंत राहील. ठीक आहे, दिस ॲडव्हेंटिव्ह पॉलीएम्ब्रियोनी. ठीक आहे, तर ॲडव्हेंटिव्ह पॉलीएम्ब्रियोनीमध्ये काय, एक असा एम्ब्रिओ जो न्यूसेलसपासून तयार होत आहे, एक असा एम्ब्रिओ जो इंटेग्युमेंट सेल्सपासून तयार होईल, दोन्ही सेल्स डिप्लॉइड असेल. न्यूसेलसच्या डिप्लॉइड सेलपासून एम्ब्रिओ तयार होणे किंवा इंटेग्युमेंट्सच्या डिप्लॉइड सेलपासून एम्ब्रिओ तयार होणे, तर याच्यामध्ये न्यूसेलर ॲडव्हेंटिव्ह पॉलीएम्ब्रियोनी ज्याला म्हणायचं. नाव सी, न्यूसेलर ॲडव्हेंटिव्ह पॉलीएम्ब्रियोनी. ठीक आहे, लक्षात ठेवायचं. म्हणजे एम्ब्रिओ कशापासून तयार होईल, न्यूसेलसच्या डिप्लॉइड सेल्सपासून. न्यूसेलर ॲडव्हेंटिव्ह पॉलीएम्ब्रियोनी हॅज अ ग्रेट significance in horticulture. ठीक आहे, हॉर्टिकल्चरमध्ये जेवढे प्लांट्स जे आहे किंवा फ्रूट प्लांट्स ज्याला म्हणू आपण, तर ते फ्रूट प्लांट्सचं डेव्हलपमेंट किंवा काय जास्तीत जास्त प्लांट्स कुठं तयार केले जाते, कोणत्या पद्धतीने तयार केले जाते, न्यूसेलर ॲडव्हेंटिव्ह पॉलीएम्ब्रियोनी. ठीक आहे, म्हणजेच काय की न्यूसेलसच्या डिप्लॉइड सेल्सपासून एम्ब्रिओ तयार केले जाते आणि त्या एम्ब्रिओपासून खूप सारे प्लांट्स तयार केले जाते. ठीक आहे, म्हणजेच काय याचं कमर्शियल इम्पॉर्टन्स आहे की जे हॉर्टिकल्चर म्हणजेच काय ज्याला फळबागशास्त्र म्हणतो आपण, फळांचे झाडं जे आपण तयार करतो, तर कमी वेळामध्ये जास्तीत जास्त प्लांट्स आपण काय तयार करू शकतो, खूप सारे एम्ब्रिओ तयार करू शकतो डिप्लॉइड न्यूसेलर सेल्सपासून. ठीक आहे, आणि त्याच्यापासून खूप सारे प्लांट्स पण आपण तयार करू शकतो. ठीक आहे, तर हे इम्पॉर्टन्स आहे पॉलीएम्ब्रियोनीचं. पहिलं इम्पॉर्टंट आहे की पॉलीएम्ब्रियोनीमुळे इम्पॉर्टन्स आहे, पॉलीएम्ब्रियोनीमुळे काय होतं की सर्वायवल रेट जो आहे प्लांट्सचा तो वाढतो. दुसरं म्हणजेच काय की दिस पर्टिक्युलर पॉलीएम्ब्रियोनी हॅव अ कमर्शियल इम्पॉर्टन्स, हॅज अ ग्रेट इम्पॉर्टन्स इन अ हॉर्टिकल्चर. ठीक आहे, म्हणजेच खूप सारे फ्रूट्सचे प्लांट्स आपण कमी वेळामध्ये काय करू शकतो, या पॉलीएम्ब्रियोनी मेथडने आपण काय खूप सारे प्लांट्स तयार करू शकतो. ओके, दिस इज रिगार्डिंग दी पार्थेनोकार्पी अँड पॉलीएम्ब्रियोनी. ओके, थँक्यू.